Hello friends, we are learning the application of quadratic equation. ही जी लेखी गणित घेतोय आपण त्याच्यामधलं 7वं गणित आता. प्रतीक takes 8 hours to travel 36 kilometer downstream. प्रतीकला प्रवाहाच्या दिशेने जायला 36 किलोमीटर अंतर जायला 8 तास लागतात and return to the same spot आणि परत यायला 8 तास. म्हणजे 36 किलोमीटर तो प्रवाहाच्या दिशेने जातोय आणि परत येतोय. या दोन्ही गोष्टींमध्ये त्याला 8 तास लागतात. The speed of the boat in the still water is 12 km per hour. त्या बोटीचा वेग आहे संथ पाण्यातला तो 12 किलोमीटर आहे. Find the speed of the water current. तर त्या पाण्याच्या प्रवाहाचा वेग किती असं विचारलेलं आहे. Let the speed of the water current be x km per hour. त्या पाण्याच्या प्रवाहाचा जो वेग आहे तो आपण x km per hour मानला. The speed of the boat in the still water is 12. बोटीचा वेग किती आहे 12. Therefore the speed of the boat downstream. म्हणून बोटीचा प्रवाहाच्या दिशेने लक्षात घ्या प्रवाहाच्या दिशेने जेव्हा बोट जाते तेव्हा त्या प्रवाहाचा वेग आणि बोटीचा वेग यांची बेरीज होते म्हणून इथे 12 प्लस असं x लिहिलेलं आहे. The speed of the boat upstream. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाताना बोटीचा जो वेग असतो त्याच्यातून प्रवाहाचा वेग कमी होतो म्हणजे इथं वजाबाकी होते. हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग आहे. मी परत एकदा सांगतो प्रवाहाच्या दिशेने बेरीज होते म्हणजे 12 प्लस x आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 12 मायनस x असे येईल. बाय युजिंग द फॉर्म्युला टाइम इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन स्पीड. वेळ काढताना डिस्टन्स भागिले वेग या फॉर्म्युलेने काढतात. आपण प्रवाहाच्या दिशेने जायला 36 किलोमीटर प्रवाहाच्या दिशेने जायला लागलेला वेळ आहे तो एवढा येईल. पहा किलोमीटर डिस्टन्स आहे आणि स्पीड त्याचा प्रवाहाच्या दिशेने किती आहे 12 प्लस x. त्यानंतर तो परत रिटर्न आलेला आहे म्हणजे 36 किलोमीटर परत आलेला आहे आणि त्याचा वेग त्यावेळेस आहे 12 मायनस x. हा एवढा वेळ जाताना लागला अधिक येताना एवढा वेळ लागला आणि दोन्ही वेळ मिळून किती लागलेत 8 तास लागलेत. असे इक्वेशन आपल्याला मिळेल. आता हे इक्वेशन सोडवायचं आहे. सोडवताना थोडं सोपं रूप देऊ आपण. या प्रत्येकाला 36 ने डिवाइड केलं तर 36 निघून जातील आणि 1/12 प्लस x येईल. इथं 36 कॅन्सल होतील 1/12 प्लस x आणि याला जर 36 ने डिवाइड केलं तर 8/36 असं येईल. आता क्रॉस मल्टिप्लिकेशन करू. 12 मायनस x प्लस 12 प्लस x वरच्या बाजूला येईल आणि खाली या दोघांचा गुणाकार येईल. 12 मायनस x इंटू 12 प्लस x इज इक्वल टू इथं आपण 4 ने भाग दिला 4 दुने 8 आणि 4 नवे 36 2/9 असं येईल. आता इथं जर तुम्ही पाहिलं तर मायनस x आणि प्लस x हे कॅन्सल होतील आणि 12 प्लस 12 24 असं वर येईल. खाली एकदा मायनस एकदा प्लस असेल तर आपण फर्स्ट टर्म स्क्वेअर मायनस सेकंड टर्म स्क्वेअर असं लिहितो. 12 चा स्क्वेअर आहे 144 आणि मायनस x चा स्क्वेअर आहे x स्क्वेअर मायनस x स्क्वेअर येईल. दॅट इज इक्वल टू 2/9. परत क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर 24 मल्टिप्लाय बाय 9 एका साइडला येईल आणि 2 मल्टिप्लाय बाय 144 मायनस x स्क्वेअर. 24 आणि 9 यांचा प्रॉडक्ट केला तर तो येतो 216. 2 मल्टिप्लाय बाय 144 288 2 मल्टिप्लाय बाय x स्क्वेअर मायनस 2x स्क्वेअर. आता हे जर आपण सगळं इकडे आणलं आणि 16 इकडे आणलं तर मायनस आहे 2x स्क्वेअर प्लस होतील आणि 216 आहे ते मायनस होतील. इथं पहा 2x स्क्वेअर प्लस झाले आणि 288 मायनस 216 या दोघांची वजाबाकी केली तर ती 72 येते. याला जर दोन्ही बाजूला आपण x 2 ने भागलं तर इथे x स्क्वेअर येईल. तर 72 ला 2 ने डिवाइड केलं तर किती येईल 36. टेकिंग स्क्वेअर रूट्स इथं जर स्क्वेअर रूट घेतले तर x इज इक्वल टू 36 चे स्क्वेअर रूट प्लस और मायनस 6 येतं. इथं तुम्ही गडबडीत 36 चं डायरेक्ट 6 लिहिता एकच आन्सर लिहिता असं नकोय. आपण इथं रिअल नंबर्स पाहतोय मायनस आणि प्लस दोन्ही उत्तरे येतील. x इज इक्वल टू 6 आणि x इज इक्वल टू मायनस 6. पण आपण x काय मानलेले आहे स्पीड ऑफ द स्टील वॉटर मानलेले आहे किंवा वॉटर करंट मानलेले. स्पीड कधी मायनस नसतं. therefore x is equal to minus 6 is unacceptable and therefore x is equal to 6 is the answer. Therefore the speed of the water current is 6 km per hour. अत्यंत महत्वाचं गणित. सगळ्या बोर्डाच्या एक्झाम मध्ये अशा प्रकारची गणित लास्ट क्वेश्चन मध्ये मोठ्या प्रश्नाला विचारतात. ही गणित व्यवस्थित लिहून घ्या प्रॅक्टिस करा त्याची. 8. Pinto takes 6 days more than those of the Nishu to complete certain work.
एक विशिष्ट काम पूर्ण करण्यासाठी निशूपेक्षा पिंटूला 6 दिवस जास्त लागतात. इफ दे वर्क टुगेदर, जर त्यांनी एकत्र काम केलं तर दे फिनिश इट इन 4 days. 4 दिवसातच ते काम संपवतात. हाऊ मेनी डेज वुड इट टेक टू कम्प्लीट द वर्क इफ दे वर्क अलोन? त्यांनी एकट्याने जर काम केलं तर किती दिवस लागतील असं विचारलंय प्रत्येकाला. आता बघा, पहिली जी लाईन आहे त्यामध्ये पिंटू टेक 6 days मोर दॅन दोज ऑफ द निशू. पिंटूला निशूपेक्षा 6 दिवस लागतात. निशूचे दिवस दिलेत का? नाही दिलेले. लेट निशू टेक्स x days टू कम्प्लीट द वर्क अलोन. निशूला एकटीला काम पूर्ण करायला x दिवस लागतील असे मानले तर पिंटूला त्याच्यापेक्षा 6 दिवस जास्त म्हणजे x + 6. देअरफॉर पिंटू टेक्स x + 6 days टू कम्प्लीट द सेम वर्क अलोन. द वर्क डन बाय निशू इन 1 day. नीट लक्ष द्या, x दिवसात एक काम पूर्ण करते ती, तर एका दिवसात किती करेल? 1/x. हे कळलं पाहिजे तुम्हाला. या गणितातला हा अत्यंत महत्वाचा भाग आहे. x दिवसामध्ये एक अख्खं काम पूर्ण होत असेल तर एका दिवसात किती होईल? त्या कामाचा 1/x पार्ट एवढं कम्प्लीट होईल एका दिवसामध्ये. मग आता वर्क डन बाय पिंटू इन 1 day, पिंटूने किती करेल? 1/x + 6 एवढं करेल. वर्क डन बाय बोथ इन 1 day, दोघांनी मिळून एक दिवसात केलेलं काम हे किती असेल? या दोघांची बेरीज होईल 1/x + 1/x + 6. एवढा हा कामाचा भाग आहे, लक्षात घ्या, एक दिवसामध्ये त्यांनी केलेला. आणि आपल्याला त्यांना सांगितलंय वर की त्यांना ते काम पूर्ण करायला 4 दिवस लागतात. मग एक दिवसात तेवढं तर 4 दिवसात किती? 4 ने मल्टिप्लाय करायचं. पहा इथं पहिल्या लाईन मध्ये द वर्क डन बाय बोथ इन 4 days इज इक्वल टू, हे 1 डेचं वर्क आहे, त्याला 4 ने गुणलं तर 4 डेजचं वर्क होईल. 4 days, 4 दिवसामध्ये ते एक काम पूर्ण करतात, म्हणजे याची व्हॅल्यू किती आहे? 1 आहे. बाय द गिवन कंडिशन 4 मल्टिप्लाय बाय 1/x + 1/x + 6 इज इक्वल टू 1. हा 4 जर इकडे आणला तर तो येईल 1/4. मग आता हे सॉल्व्ह करायचे, क्रॉस मल्टिप्लिकेशन, x + 6 आणि +x वर येईल आणि खाली या दोघांचा गुणाकार येईल, x × x + 6 इज इक्वल टू 1/4. x + x 2x, 2x + 6 आणि खाली x × x x² आणि x × 6 6x असे येईल. हा x² आहे, लक्षात घ्या, इज इक्वल टू 1/4. क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं परत तर किती येईल रे? x² + 6x आणि या दोघांचा गुणाकार केला तर 4 × 2 = 8x आणि 4 × 6 = 24 असा येईल. आता हे लेफ्ट साइडला नेलं तर दोन्ही मायनस होतील, 8x ला मायनस साइन आणि 24 ला पण मायनस साइन येईल. -8x मधून 6x गेले तर 2x राहतील. and therefore we will get the equation x² - 2x - 24 is equal to 0. आता तुम्हाला -24 चे असे फॅक्टर पाडायचे ज्यांची सबट्रॅक्शन 2 येईल. 6 × 24, 6 मधून 4 गेले तर 2 येतील, मधलं साइन आहे ते मोठ्या संख्येला म्हणजे -6 आणि +4. मग डायरेक्ट फॅक्टर मांडलेत पहा. जेव्हा इथं 1 कोएफिशियंट असतो तेव्हा याच्या मधल्या पदाची पूर्ण करता आपल्याला डायरेक्ट पण लिहिता येतील. हे लेखी गणित आहे, मोठं गणित आहे, त्यामुळे मी इथं डायरेक्ट फॅक्टर मांडलेत. x - 6 sin x + 4 is equal to 0. Therefore x - 6 is equal to 0 or x + 4 is equal to 0. -6 इकडे आणले तर +6 होतील, x is equal to 6 आणि 4 येते इकडे आणले तर मायनस होतील. बट x is equal to -6 is unacceptable. किती दिवसात काम पूर्ण होतंय हे विचारलंय, दिवस ऋण नसतात म्हणून इथं मायनस अनएक्सेप्टेबल आहे. Therefore x is equal to 6. x 6 म्हणजे निशूला 6 दिवस लागतात, पिंटूला त्याच्यापेक्षा 6 दिवस जास्त म्हणजे 12 दिवस लागतील. Therefore निशू takes 6 days and पिंटू takes 12 days to complete the work alone. हे एक पिक्युलर असं खास गणित आहे. हे गणित हे मी जे सोडवलंय याच पद्धतीने तुम्ही सोडवा. इतर ठिकाणी तुम्ही पाहाल कळणारच नाही तुम्हाला. त्यासाठी आधी एक स्टेप नीट लक्षात घ्यायच्या आणि इक्वेशन तयार करायचं आणि मग ते सॉल्व्ह करायचं. 9th प्रॉब्लेम. इफ 460 इज डिवायडेड बाय अ नॅचरल नंबर. जर 460 ला एका नैसर्गिक संख्येने भागलं, म्हणजे हा काय रे? डिव्हिडंड आहे, भाजक आहे. नॅचरल नंबर हा भाज्य आहे, त्याने भागलेले. कोशंट इज 6, त्याचा भागाकार 6 येतो and 5 times the divisor and remainder is 1. पाहता कोशंट 6 more than 5 times the divisor. जो डिवायझर आहे त्याच्यापेक्षा 5 पटीपेक्षा 6 ने कोशंट जास्त येतो आणि रिमाइंडर त्याची बाकी येते 1 उरते. फाइंड कोशंट अँड डिवायझर.
तर त्याचा कोशंट आणि डिवायझर काढायचा आहे. नीट लक्ष द्या. आता इथं नॅचरल नंबर म्हणजे डिवायझर पहिल्यांदा मानू आपण. लेट द डिवायझर बी एक्स. आपण त्याचा भाजक आहे तो एक्स मानला. देअरफॉर कोशंट म्हणजे भागाकार किती दिलाय आपल्याला 6 more than 5 times the divisor. डिवायझरच्या 5 पटीपेक्षा 6 ने जास्त म्हणजे 5x + 6 5x + 6 असं येईल. तो कोशंट आला. मग आपण फॉर्म्युला मांडला डिव्हिडंड इज इक्वल टू डिवायझर मल्टिप्लाय बाय कोशंट प्लस रिमाइंडर. भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. भाज्य कशाला भागले 460 ला तो इथं मांडला. डिवायझर कशाने भागले x ने तो इथं मांडला. कोशंट भागाकार किती आलाय तो इथं मांडला आणि रिमाइंडर इथं मांडला. हे सगळं ओळीने मांडलं की आपल्याला इक्वेशन मिळेल 460 x × 5x 5x² x × 6 6x आणि हा +1 शेवटचा मांडला. आता हे 460 जर आपण राईट साईडला आणले इकडं तर ते मायनस होतील म्हणजे एका बाजूला राहील 5x² + 6x + 1 आणि हे इकडे आणल्यानंतर -460 आणि इकडच्या बाजूला 0 राहील. आता 460 मधून एक मायनस केले तर 459 राहतील. तुम्हाला माहिती आहे हे जे क्वाड्रॅटिक इक्वेशन हे सॉल्व्ह करताना आपण 5 आणि 4 5 6 या दोघांचा गुणाकार करतो. पण हा प्रॉडक्ट खूप मोठा येईल आणि मग त्याचे परत फॅक्टर पाडायचे ज्यांची सबट्रॅक्शन 6 हे करणं जरासं हार्ड जाईल. म्हणून इथं कसं केलंय पहा -5 आणि 459 यांचा प्रॉडक्ट केलाच नाही तसंच ठेवलाय मी आणि ह्याचे फॅक्टर केलेत. तुम्हाला त्याचे फॅक्टर करायला लावले तर 9 आणि 51 असे येतील. पण 9 ने याला भागलं तर 9 5 45 आणि 9 1 9 किंवा या दोघांचा जर गुणाकार केला 9 1 9 आणि 9 5 45 तर वरची संख्या मिळेल. म्हणजे आपण काय केलं रे ह्याचे फॅक्टर पाडले. आता हे 9 आणि 5 यांना एकत्र करा 9 5 45 -45 आणि हा किती रे 51. जर तुम्ही 51 मधून 45 मायनस केले तर इथली मधली फिगर 6 राहते. त्यांची वजाबाकी आहे 51 मधून 45 गेले तर 6 उरतात. म्हणजे या दोघांच्या गुणाकाराचे फॅक्टर काय येतील 45 आणि 51. आता हे मधलं पद आहे त्याची फोड केली आपण 45 आणि 51. पहिलं 5x² तसंच लिहिलं प्लस 6x ची फोड अशी केली -46 5x + 51x आणि हे लास्ट टर्म तसंच लिहिलं. पहिल्या दोघांमधून कॉमन काय निघेल 5x निघेल. इथं x राहिला 5 ने जर याला भागलं तर 5 9 45 9 राहिले प्लस या दोघातून 51 कॉमन घ्या. 51 घेतला तर इथं x राहील आणि याला जर 51 ने डिवाइड केलं तर 9 येतील. म्हणजे x - 9 एका ब्रॅकेटमध्ये आणि 5x + 51 दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये इज इक्वल टू 0. x - 9 इज इक्वल टू 0 or x + 51 इज इक्वल टू 0. That means x is equal to 9 or x is equal to -51. But x is equal to -51 is unacceptable. हा नॅचरल नंबर दिलेला आपल्याला त्यामुळे हा अनएक्सेप्टेबल आहे. Therefore x is equal to 9. आपला जो डिवायझर आहे तो किती आला 9. Therefore divisor is equal to 9. कोशंट काढायला लावलाय. कोशंट इथं वर बघितलं आपण कोशंट 5x + 6 मग तो घेतला आपण 5x + 6. x ची व्हॅल्यू जर तुम्ही इथं 9 भरली तर 5 9 45 + 6 किती येतील 51. कोशंटची व्हॅल्यू येते 51. शेवटचं गणित याच्यातलं इन द ऍडजॉइनिंग फिगर क्वाड्रिलॅटरल ABCD ट्रॅपेजियम. बघा इथं हा ट्रॅपेजियम काढलेला आहे. AB पॅरलल CD, AB आणि CD एकमेकांना पॅरलल आहेत अँड इट्स एरिया इज 33. या सगळ्याचा एरिया 33 दिलेला आहे. इथं हा परपेंडिक्युलर आहे AM DM ला. बघा आता AB x दिलेले आहे. ही साइड आहे ती x - 4 दिलेली आहे. ही साइड BC x - 2 आहे. BC आणि AD हे दोन्ही सारखे आहेत म्हणजे ही सुद्धा किती असणार आहे x - 2 असणार आहे. त्यानंतर DC किती दिले रे 2x + 1. मी परत एकदा सांगतो AB किती दिली आहे x खाली DC किती दिली आहे 2x + 1. या साइडच्या ज्या आहेत AD आणि BC या दोन्ही सेम आहेत. x - 2 आहे आणि ही जी हाईट आहे ती हाईट किती दिली आहे x - 4. तुम्हाला एरिया पण दिलेला आहे. फ्रॉम द इन्फॉर्मेशन गिवन इन द फिगर फाइंड द लेंथ ऑफ द ऑल साइड्स ऑफ द क्वाड्रिलॅटरल ABCD. फिल द एम्प्टी बॉक्सेस टू गेट द सोल्युशन. आता तिथले जे एम्प्टी बॉक्सेस आहेत बुक्स मधले ते मी
बोल्ड लेटरने दाखवलेले आहेत. क्वाड्रिलॅटरल ABCD ट्रॅपेजियम, हा ट्रॅपेजियम आहे ज्यामध्ये AB पॅरलल CD दिलेले आहे. तुम्हाला माहिती आहे एरिया ऑफ ट्रॅपेजियम इज इक्वल टू 1/2 सम ऑफ द पॅरलल साइड मल्टिप्लाय बाय हाईट. मग आता एरिया ऑफ ABCD इज इक्वल टू 1/2, पॅरलल साइड आहे AB प्लस CD आणि हाईट आहे AM. किमती भरल्या आपण. ह्याची व्हॅल्यू एरिया किती दिलाय 33, हा 1/2 लिहिला. AB ची व्हॅल्यू x, CD ची व्हॅल्यू 2x प्लस 1 आणि AM ची व्हॅल्यू x मायनस 4. आता हे सॉल्व्ह करायचे. हे 2 आहे इकडे आणल्यानंतर या 33 ला मल्टिप्लाय होईल. 33 इंटू 2 किती झाले 66 आणि x प्लस 2x किती झाले 3x प्लस 1 एका ब्रॅकेटमध्ये आणि x मायनस 4 दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये. दॅट मीन्स 66 इज इक्वल टू, आता हे ब्रॅकेट सॉल्व्ह करून घेऊ. x इंटू 3x स्क्वेअर, x इंटू 1 किंवा 3x ने आधी मल्टिप्लाय करू. मी परत एकदा सांगतो पहा. 3x इंटू x किती आलं 3x स्क्वेअर, त्यानंतर 3x इंटू 4 मायनस 12x, त्यानंतर 1 इंटू x प्लस x आणि 1 इंटू मायनस 4 मायनस 4. 66 तसंच लिहिलं, 3x स्क्वेअर तसंच लिहिलं. मायनस 12x मधून x कमी केला तर मायनस 11x येतील मायनस 4. आता आपण हे जर इकडच्या बाजूला आणले 66 तर ते मायनस होतील, मायनस 66 आणि हे मायनस 4 मिळून 70 होतील. मग हे इक्वेशन होईल 3x स्क्वेअर मायनस 11x आणि इथं किती येईल रे 66 आणि 4 यांची सम येईल, बेरीज येईल मायनस 70. आता आपल्याला 70 आणि 3 यांचा गुणाकार करायचा आहे. किती येईल तो 210 210 येईल आणि त्याचे फॅक्टर पाडायचे आहेत ज्यांची वजाबाकी 11 आली पाहिजे. बघा इथं हे मायनस 210 आहे, त्यांची वजाबाकी 11 येण्यासाठी 21 10 असे फॅक्टर आपल्याला पाडता येतील आणि मग मध्ये ते फॅक्टर पाडले ते 21 आणि 10. पहिल्या दोघातून कॉमन काढायचे, 3x निघेल, इथं x मायनस 7, या दोघातून 10 कॉमन, x मायनस 7 इज इक्वल टू 0. That means x minus 7 in first bracket, 3x plus 10 second bracket is equal to 0. x minus 7 is equal to 0 or 3x plus 10 is equal to 0. हा 7 इकडे आणा, x is equal to 7 or x is equal to minus 10 upon 3. हा 10 इकडे आणल्यानंतर मायनस होईल आणि 3 मल्टिप्लाय तो डिवाइडेड बाय होईल. बट द लेंथ नेव्हर निगेटिव्ह, लेंथ कधीच निगेटिव्ह नसते. त्यामुळे x मायनस x बाय 10 बाय 3 हे अनएक्सेप्टेबल आहे. Therefore, x is not equal to minus 10 upon 3 and therefore we get the only one value, x is equal to 7. ही व्हॅल्यू आपल्याला मिळाली. आता ती व्हॅल्यू भरली की आपल्याला ABCD ADBC हे मिळतील चारी बाजू. AB x आहे, x च्या जागी 7 भरले. CD 2x प्लस 1 आहे, x च्या जागी 7 भरले तर 2 मल्टिप्लाय बाय 7 प्लस 1 बेसाठी 14 आणि 1 15, मग हे 15 आलं. AD ची व्हॅल्यू x मायनस 2 आहे म्हणजे 7 मायनस 2 केले तर 5 येतील. BC सुद्धा x मायनस 2 म्हणजे 7 मायनस 2 इज इक्वल टू 5. अशा चार साइड आपल्याला मिळतील, 7 सेंटीमीटर, 15 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटर अँड 5 सेंटीमीटर. पाहता इथं सेकंड चॅप्टर आहे तो संपलाय. याचा प्रॉब्लेम सेट आहे, तोही मी तुमची स्कूल शाळा वगैरे सुरू झाल्या, क्लास सुरू झाले की घेत राहील. तिथून पुढची जी लेक्चर्स आहेत त्याच्याकडे नीट लक्ष द्या. हे सगळं एकत्रितपणे लिहून घ्या. मला वाटतं आता तुमची वही अर्धी तरी भरत आली असेल या सगळ्या लिखाणाने. प्रॅक्टिस करा त्यांची चांगली, अभ्यास चालू ठेवा. टेक केअर अँड हॅव अ नाईस डे.